नालायक हरामजादी, थांब तुला शिकवेन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा, मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटाऱ्याच घालचा शास्त्र, तुझं मसणात गेलंय ज्ञान, तुझ्या तुझ्या तोंडात घालीन शान, तुझा ख तुझा ख तुझा ग तुझा ग मारा पैसे सग येतो इडा, तुला शिकवेन चांगलाच धडा, तुला दाखवतेच बगरे चोरा, तू बक्षील बक्षील माझा तोरा, हात पसरून मागशील बी नावनन, जरा शुद्ध बोलायला शिक, मग ओढून हात सांगीन धरायला वाट, चल बाहेर वकट उग वळवळ करतोय किडा, तुला शिकवेन चांगलाच धडा, ओ आ हाऊ स्वीट लव यू चार्मिंग ब्युटी हाय, समजे धरतात म्हणजे चपाय, कुत्र्या वाणी गोळवित गोंडा, तरण्या पोरांचा झाला तू लोंढा, हाय मंजू हा दिली हाय मंजू हाय दिली मंजू बे केन छो हाव डेडू कम कम वो हँगिंग गार्डन आ बेग यू अ पार्डन, कुणी आणतील शिलीची साडी, कुणी देतील मग त्यांची कुणी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवेन चांगलाच धडा, मग मग कुठून जाईल राजकुमार सफेद घोडावर होऊन स्वार, नदरेला जेव्हा नदर भिडत झटक्यात माझ्या पायाच पडल, म्हणत राणी तुझ्यावर झालो मी फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा, हाय बापमा काय हवंय तुम्हा ए प्यारी, माझ्यावर धरू नकोस राग, म्या मत तर गावठीच बोली, मनाची गाठ हळूच खोली, गालावर चढ्या लाजेची लाली, नदर जाईल अलगद खाली, म्हणून त्याला हे कोण असो लोकात उगच होई हसो, कुंकणा पत्थर सरड्याची धाव, ती टिकीने धरावी ना दर्याची हाव, हिराच्या कंठा सुतळी जा थोडा, आणि कोतराच्या पाण्याला सोन्याचा गडा, मग राजाचे रथार बसून मनात कस विकार, वय माझी सून म्हणजे वय माझी सून, दरबार धरत्या मुठीचा म्हणतात राजाचा मान तरी राख, राजाचा मान तरी राख, तोरण बांधा आणि रांगोळ्या काढा, अशा मला शिकवेन चांगलाच धडा, मग मंजू म्हणत महाराज ऐका ते अशोक मात्राला बेड्यात ठोका, शिशाचा रस त्याच्या कानात वता, आणि लख लख सुरी नगर ना छता, मास्तरेला घोड्याच्या शेपटाला जोडा, पाटलून काढून चाकण फोडा, महाराज म्हणताल भले हुशार, धाडून द्यार घोडसार, जग राजाच शिपाई धरतात तुला, म्हणजे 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 सोडू मला सोडू मला, धरशील पाय लोशील कसा, रडत राहशील ढसा ढसा, जाई तुझा हो तुझा न तुझा शान, तुझा बस नांगावा येणं, भोग भोग आता गप तुझ्या कर्माची फळ, तुझ्या चुरू चुरू जिभेला कायमच टाळ, मग मंजू देवी तुला आलो म्या शरण, मंजू देवी तुला आलो म्या शरण, म्या मनन शरण आल्यावर शरण आल्यावर देऊ शरण, नभत नभ दाटून आले कावरे मन हे झाले प्रियेना साजणी, साजणी छळतो माझा हा मृद गंध तुझ्या स्पर्शा समझुंद, तू येना साजणी, सळ सळ तो बारा गार गार हा शारा, लाही लाही धरतीला चिंब चिंब दे किनारा, तुझा चाहुली ना उठी येती गाणी साजणी, साजणी नभत नभ दाटून आले कावरे मंगे झाले, तू ये ना साजणी, साजणी छिळतो मज हा मृत गंध तुझ्या स्पर्शा संधुंद, तू ये ना साजणी।
कवि रामधारी सिंह दिनकर यांच्या रश्मीरथी या हिंदी काव्यसंग्रहातील एक कविता, कृष्णाची दुर्योधनाला चेतावणी। भरसो तकवन में घूम घूम बाधा विघ्नों को चूम चूम, सहधूप घाम पानी पत्थर पांडव आए कुछ और निखर, सौभाग्य न सब दिन सोता है देखे आगे क्या हो। मैत्री की राह बताने को सबको सुमार्ग बरलाने को दुर्योधन को समझाने को भगवान हस्तिनापुर आए पांडव का संदेशा लाए। दो न्याय अगर तो आधा दो, यदि इसमें भी कोई बाधा हो तो दे दो केवल पांच ग्राम, रखो अपनी धरती तमाम, हम वही खुशी से खाएंगे परिजन पर असीन उठाएंगे। दुर्योधन वो भी दे न सका आशीष समाज की ले न सका, उल्टे हरि को बांधने चला जो था असाध्य साधने चला। जब नाश मनुष्य पर छाता है पहले विवेक मर जाता है, हरि ने भीषण हुंकार किया अपना स्वरूप विस्तार किया, डगमग डगमग दिग्गज डोले भगवान कुपित होकर बोले, जंजीर बढ़ाकर साथ मुझे हाहा दुर्योधन बांध मुझे। ये देख गगन मुझ पे लय है, ये देख पवन मुझमें लय है, मुझमें विलीन झंकार सकल, मुझमें विलीन है संसार सकल, अमरत्व फूलता है मुझमें, संहार झूलता है मुझमें, उदयाचल मेरा दीप्त भाल, भूमंडल वक्षस्थल विशाल, भुज परिधि बंद को घेरे है, मैनाक मेरु पग मेरे है, दीप्ति जो ग्रह नक्षत्र निखर, सब है मेरे मुख के अंदर, देखो देखो तो दुष्कांड देख, मुझमें सारा ब्रह्मांड देख, चर अचर जीव जग अक्षर अक्षर, नश्वर मनुष्य सुर जाति अमर, शतकोटि सूर्य शतकोटि चंद्र शतकोटि सरित सरसिंध मंद, शतकोटि विष्णु ब्रह्मा महेश शतकोटि जिष्णु जलपति धनेश, शतकोटि रुद्र शतकोटि काल शतकोटि दंडधर लोकपाल, जंजीर बढ़ाकर साधी ने हाहा दुर्योधन बांध मुझे। फूलो कतल पाताल देख, गत और अनागत काल देख, ये देख जगत का आदि सृजन, ये देख महाभारत कारण, मृतकों से पटी हुई भू है पहचान, पहचान कहाँ इसमें तू है। अंबर में कुंतल जाल देख, पद के नीचे पाताल देख, मुट्ठी में तीनों काल देख, मेरा स्वरूप विकराल देख, सब जन्म मुझी से पाते हैं फिर लौट मुझी में आते हैं, जिह्वा से कड़ती ज्वाल सदन, सांसों में पाता जन्म पवन, पड़ जाती मेरी दृष्टि जिधर, हंसने लगती है सृष्टि उधर, मैं जब ही मूंदता हूँ लोचन,
छा जाता चारों ओर मरण, बांधने मुझे तू आया है, जंजीर बड़ी क्या लाया है। यदि मुझे बांधना चाहे मन, पहले तू बांध अनंत गगन, सुने खो साधन सकता है, वो मुझे बांध कर सकता है। हित वचन तूने नहीं माना, मैत्री का मूल्य न पहचाना, तो ले मैं अब जाता हूं, अंतिम संकल्प सुनाता हूं, याचना नहीं अब रण होगा, जीवन जय या कि मरण होगा। टकराएंगे नक्षत्र निखर, बरसेगी भू पर वही प्रखर, फण शेष नाग का डोलेगा, विकराल काल मुह खोलेगा। दुर्योधन रण ऐसा होगा कि फिर कभी नहीं जैसा होगा, भाई पर भाई टूटेंगे, विश्वाण बूंद से छूटेंगे, वायस श्रृंगार सुखर उठेंगे, सौभाग्य मनुष्य के फूटेंगे, आखिर तू भू शाही होगा, हिंसा का परदाई होगा। थी सभा सन्न, सब लोग थे डरे, चुप थे या बेहोश पड़े, केवल दो नर आघाते थे, धृतराष्ट्र विदुर दोनों गुण गाते थे, दोनों पुकारते थे, जय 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 जय।